लय जीप चालते सकाळी सकाळी. सर्व राजकारण चालतं इथे आणि खूप चालतं राजकारण इथे. आणि तिथे हे बघा इथे ते वासरू पडलं होतं ह्या जागेवरती त्या वासराला टाकलेलं. कसा पळेल बघ. रियाचं बैल. मग भाजी बनवायची आंब्याची तिलाच द्यायची खायला. हे चला. आणि तुम्हाला सांगते मी ते वासरू माझ्या मैत्रिणी आणि तुझ्या काय सकाळी सकाळी सुरुवात झाली ना बायकोची खेचायची. दिवसभर तू चिडचिड करत असते त्याचा सकाळच्या नंतर. बरं आहे तुला ते काय म्हणतात ते हे द्यायला येतात त्या तुझ्या मैत्रिणी आहेत ते माझ्या नाही काय त्या तुला ताकद द्यायला येतात दिवसभराच्या. असू देत. माझ्या रोपांच्या इथेच गेलं. थोड्या वेळा म्हणजे आमच्या तिथे चालू होतात. कोण बोलते त्या सांगून जातात तुला काय आता आमची ड्युटी 10 वाजता संपते मग तुझी दिवसभर चालू होते. लय जीप चालते सकाळी सकाळी. आज वातावरण थंड आहे ना पण हा गारठा नाही थंडी आहे. गारठा वेगळं आणि थंडी वेगळी. तर धरणाच्या इथे बघ हे सफेद दिसतंय धरणासमोर बघ तिथेच जास्त धुकं येते पाण्याच्या वर. काय बारकी आपल्याला साईडला लागत असेल तर बारकी पुन्हा झालं तुझं. काय चटण्या बऱ्याच संपवता लागेल. ते आम्हाला आवडते तिखट चटणी ना आम्हाला ते सॉस नाही आवडत. मिरची खायला दोघं पण माहिती मिरची खात. हे कुणाला इकडे चुलीवरती गेले मग फटाफट झालं नाही तर वेळ जातो ना. पाय दुखतात उभं राहू गॅसच्या इथे. शेकतात पटापट चुलीवरती. सर किती वाजता जायचंय बाजारात किती वाजता जायचंय. 10 वाजेपर्यंत घरातलं काम नको व्हायला म्हटलं म्हणून तुम्ही तयार झाले की जाऊया म्हटलं. पिशवी आकड नको भरू. गाडीने गेलास तर आता मला लवकर होईल. कोण नसणार तुला तिथपर्यंत जाऊ नाही ऐकलं का जाऊ ना त्या रियाच्या घरापर्यंत सगळं घेतलंच का. 2 मिनिटं पण नाही झाले तू थांबेल. हा थांबतील ते काका. पाकिट घेतलंस ना. कुणाल निघाला ट्युशनला टिफिन वगैरे भरला. आज उशिरा येणार आहे तो म्हणजे समजा ना 4 वाजता सुटणार ना. कुणाल फोन कर मला मग मी हे CNG गाडी आली ना तर मी आणि बाबा येऊया मग. तर तो चाललाय आता ते ही आहे ना आपली मृण्मयी आहे ना ते पप्पाबरोबर चाललाय कुणाल. त्यांचं घर तिथे खाली आहे ना ते थांबलेले आहेत ते त्यांना फोन केलेला आता. कुणालचे बाबा जाणार होते हे बघा तयार पण झाले होते पण मेसेज आला की CNG संपलाय म्हणून म्हणजे CNG पण भरायची होती त्याच्यामुळे मग थांबले ते. आणि घरात बघा हे बघा तयार झालेले हे राहिले थांबले. आता हा सगळा पसारा आवरते. आज बाहेरच केलं. ते मारली का राख मारली. नमस्कार मित्रमैत्रिणींनो मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. वाघ बापरे एवढी दहशत आहे ना म्हणजे 2 दिवस झाले आम्ही सध्या टेन्शनमध्येच आहे. म्हणजे आमच्या घरातल्यापेक्षा मीच जास्त टेन्शनमध्ये. भीती वाटते थोडी बाहेर पडायला पण अंधार झाल्यानंतर नाही आता बाहेर पडत आहे. सकाळचं पण बाहेर पडायचं म्हटलं का जरा भीतीच वाटते.
तुम्हाला ना मी जागा दाखवते ती, म्हणजे जिथे सगळं झालं ना ते दाखवून तुम्हाला थोड्या वेळ मी जाईन तिथे. म्हणजे त्या दिवशी कसं झालं तेव्हा मी म्हणजे मला ते योग्य नाही वाटलं शूटिंग करायचं. म्हणजे एवढं सगळं वाईट घटना झाल्या ना, आपण म्हटलं कुठेही शूटिंग करायला. मी फोन नेलाच नव्हता ॲक्च्युली, मी फोन घरातच ठेवून गेलो होते सर्व बघायला. आणि तुमच्या पण सर्वांच्या भरपूर कमेंट्स आल्या की ताई काळजी घ्या म्हणून. तर हो, आम्ही सर्व काळजी घेतो आहे. आणि आहेत कुणालचे बाबा वगैरे आहेत, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही आम्हाला, ते असे घाबरणारे नाही आहेत. तर कुणाला जरा टेन्शन वाटतं, कारण तो रानातून जातो ट्युशनला वगैरे, त्याच्यामुळे जरा चिंता वाटते. तर त्याला आता सोडायला आणि आणायला वगैरे आता आम्ही जाणारच, कारण खूप असं म्हणजे भीती घेऊन ते जगण्यापेक्षा आपण स्वतः गेलेलं बरं. म्हणजे फॉरेस्ट अधिकारी काय म्हणाले हे पण तुम्हाला मी सांगते. त्यांनी सांगितलं आहे तो वाघ आहे ना, वाघ आहे पटेरी वाघ असतो ना, तो सांगितलेला आहे. आणि पुन्हा येणार इथे. त्यांनी जे वासरू मारलं आहे ना त्याला खाण्यासाठी तो येणार. आता त्यांनी हे पुरलेलं आहे ना, मी त्या फॉरेस्ट अधिकाऱ्यांनी इतकं पण सांगितलं तुम्ही कितीही खोल खड्डा खडून पुरा, तो बरोबर 10 फूट तो खडून काढू शकतो, इतकी त्याची ताकद असते. तर तो पुन्हा येणार असं सांगितलेलं आहे. आणि लाईटीचं तुम्हाला सांगते, आमच्या ज्या तुम्हाला बघा लाईट दाखवली मी, समोर एकच बल्ब आहे आणि बाकी सगळे रस्त्यावरचे बल्ब आहेत ना म्हणजे खराब झालेले आहेत. एकच मला वाटतं काहीतरी चालू आहे. तर मला वाटतं ग्रामपंचायत वाटतं काहीतरी बल्ब वगैरे देणार आहे वाटतं आज, असं म्हणजे माहिती मिळाली. पण जर का लावायला आलं ना तुम्हाला मी दाखवीन, शेअर करेन मी तुमच्याशी. खूप अडचणी आहे, तो पण काय म्हणजे कोण लक्षात देत नाही. मध्ये पण मी एकदा प्रयत्न केला होता, फोन कॉल वगैरे केले होते. आपल्या एक ताई आहेत त्यांच्या ओळखीने, पण नाही, ते म्हणजे काय सांगतात तुमच्याकडे लोकवस्ती कमी आहे, माणसं जास्त नाही. म्हणजे वोटिंगच्या हिशोबाने सगळं चालतं इथे. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण कुणालचे बाबा म्हणाले की वोटर नाही आहेत ना, म्हणजे माणसं कमी आहेत वोटिंगसाठी, त्याच्यामुळे इथे सोयीसुविधा देणं त्यांना जड जातं आहे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पाण्याचा पण भरपूर इथे प्रॉब्लेम आहे. पाण्याची लाईन आहे ग्रामपंचायतीची, पण ती खूप खाली आहे. मग डोंगर उतरून ते खाली जावं लागतं. म्हणजे वयस्कर माणसं आहेत, बायका आहेत, त्यांना पण धावत धावत पाण्याला का जावं लागतं. आणि कधी जर का पाय घसरला काय झालं तर म्हणजे ॲक्सिडेंट पण होऊ शकतो, अशी ती जागा आहे चढण्याची. म्हणजे मी बऱ्याच वेळा तुम्हाला दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये की अशी आमच्याकडे परिस्थिती आहे. पण आता आज हे भागामुळे आता पुन्हा हे सगळं बोलावं लागतं आहे. काय काय बोलायचं, कोणाला काय सांगायचं, अशा गोष्टी तिकडे. रस्ता हा जवळजवळ वर्ष झाला, हा रस्ता जो आपल्या घरापुढे गेलेला रस्ता वर्ष झाला केलेला आहे, पण अजून त्याला खडी पण पडलेली नाही आहे. म्हणजे ते ग्रामपंचायतची योजना असून त्याच्यावरती तो आलेला आहे रस्ता, पण खडी आता पाऊस जाऊन किती महिने झाले अजून खडी नाही पडलेली. अशी इकडची परिस्थिती आहे. म्हणजे लोकवस्ती कमी ना म्हणून इथे जास्त लक्ष दिलं जात नाही. या सर्व गोष्टी आहेत. सर्व राजकारण चालतं इथे आणि खूप चालतं राजकारण इथे. बघू आता, बघते मी सगळं पटापट आटपून घेते आणि तिकडे गेली ना का तुम्हाला मी दाखवते, थोडंफार प्रयत्न करते मी दाखवण्याचा. चल हा, ती घेणं चालेल ना. तर निघालं बघा आता. घरात थोडंसं आटपलं, सकाळी सकाळीच गेलेलं बरं. नंतर एकदा ऊन पडलं ना मग कंटाळा येतो जायला. थंड आहे तर काय आता करायचं, कालपासनं आहे हे आता आपलं सगळं. आणि इकडून 2 मिनिटाच्या अंतरावरच, फारसं काही लांब नाही आहे. आणि हा बघा रॉनी बघा आला. आता आम्हाला बघितलं परत चालला. आणि ती घटना आहे ना रॉनीच्या घराच्या इथेच झाली आहे. गेला तिकडे त्या साईडला गेला. खुश बघ किती झालाय तो. चल तुझ्याच घरी येतोय आम्ही. ये ये ये. हां चल ये. हे बघा ही समोर टाकी आणि इकडे असं जायचं. लाल्याला मग आत्ताच सोडली वाटतं. बघा किती लांब आहे. 1 मिनिटाच्या अंतरावर आहे, असं काय फारसं लांबच नाही आहे. हे इथं रॉनीचं घर आहे. तुम्हाला बघा मागे मी गौरीचं दाखवलं होतं ना, त्या काकींचं घर आहे. ते आता भेटलं आम्हाला रस्त्यात, शेण टाकायला गेल्यात. हे बघा हे घर आणि इथे हे सगळं झालंय बघा ह्या खळ्यामध्ये. हां जॅक आणि
हे बघा, हे इथं सगळं ही घटना झाली. ते वासरू ना इथे होतं बसलेलं. आणि हे बघा, ही अशी माती बिती सगळे असे उकरलेली हे सगळे. आता रक्ताचे डाग वगैरे कसे ते माती टाकून सगळे बुजवलं ते. आणि इकडून रस्ता आहे खाली जायला, पाणी भरायसाठी इकडनं जातात. आणि इकडे त्याला ओढत नेलं वासराला, खाली नेलं त्याला. काकू आज इकडे, काकू घाबरून आली वाटतं का? हा, झोपायला आलात? काकीच्या जोडीला आली असेल, त्या एकट्या होत्या ना. मग अरे हा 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 भेटली काकी. नाही नाही, ते हे ते माती टाकली ना रक्तावरती. ते बरं नाही वाटत म्हणून त्याची नाही काढली. हा, मग म्हणून तुम्ही त्याची नाही आली शूटिंग करा. आपल्याला चांगलं नाही वाटत ना. आता ह्या दोघांना आपण प्रेमाने चपाती देतो, हे देतो, या दोघांमधल्याला काय झालं तर आपल्याला कसं? हा, मग आपल्या पण जीवाला वाईट वाटतं ना. मग आम्ही आदल्या दिवशी बघितली होती ना आम्ही तिला, चरताना वगैरे यायची ती. मग आपल्याला पण बघून हे वाटतं ना. हा गाय आली ना, हा. आणि ती गाय मारून राहिली का, म्हणून त्या लांब लांब राहतात. आता काय करायचं? ये आली ती आली ना, ये आली ती कधी हे दोघं पण हे बसलेले असतात ना. अगं मुळे ती गोटे टाकून चला होतं जरा खाऊन ठेवलं. काय वरच येतो आम्ही. आली आली जरा हे इकडे जाते ना जरा खाली. खाली जायचं तुला. नाही इकडेच जरा जरासं. तिथे तिथे नेली ती दाखवू तुला. हा, काय लागते? चल ये. ए चला चला. यांच्या पाठला जातात. हे बघा, हे इकडनं हे ह्यांचं घर आहे. आणि असं इथं बाजूला या ते वासरूळ खेचून नेलेलं बघा. जास्त काही लांब पण नाही, जवळच आहे. ही त्यांची मागची बाजू आहे घराची. ही बघा ही. आता हे पण इथे सगळं रान होतं. हे त्या दिवशी त्यांनी आता म्हणजे सगळं साफ करून असा रस्ता बनवला यायला जायला म्हणून आहे. आता सगळं पॅक होतं असं इथे पावसामुळे. हे बघा खाली पडलेलं आहे ना सगळं. बस जरा जास्त पुढं नको, मला एक तर आधीच भीती वाटते. हे बघा हे बघा, हे काही इथे खड्डे बिड्डे आहेत ना. हा, इथे टाकलं होतं, बघितलं मी. मी इकडनंच मागं गेली. आता मी आहे ना तिथे. हे बघा, इथे ते वासरू पडलं होतं ह्या जागेवरती, त्या वासराला टाकलेलं. आता पुरलंय कुठे. आणि हे बघा, हे इथंच घर आहे. आता हे जंगल आहे म्हणून दिसत नाहीये, जवळच आहे. आणि आता पुरलं कुठे, तिथे पुरलं. हां हां, ते बघा तिथे त्याला टाकलं. हे बघा, ते माती दिसते ना, तिथे सगळं पुरले. हे बघ, दोघ जण वास येतात बघ, रॉनी आणि. चला लांब नाहीये. काय घरी तेंडी. जंगल पण लय वाढलंय ना पावसात. हे बघा, गेलेली का माझी नक्की? पूर्ण इथून गेली. का खुना आहेत. चला, हे दोघं इथंच झोपतात ना, हे दोघं पण. हे पण तुमचेच आहेत. हे वासर हे तुमचेच आहेत. हे बैल वगैरे. निल्याचा आहे. हा,
अच्छा हा काळ्याला हाली बरं नाही ते परत वैद्याला आणलं ते औषध चालू आहे. अच्छा हा त्याला दवा आणला ना. हा दवा तेच चालू आहे. मी त्याशी निल्याक बोललो त्याचा काहीतरी झाला ते त्यात धावरा म्हणतात ना हा त्याच्यातलं तो मला बोलला मी आयुर्वेदिक दवा करतो म्हणून. त्या दिवशी काय झालं त्या माझ्या आईला माझ्या आडी तिथे बसला. हा हा आता 4-5 दिवस औषध चालू आहे. या बांधून ठेवलंय आता काल परत लेपाचं अंदर पाजायचं 4 दिवस आज 4था दिवस आहे पाजायचं. आता लेप काढायचा काल फोन आला दिल्या उद्यापासून आता संध्याकाळपासून लेप काढणार. त्याचा मी ते बोललो असं नाही होत ना कारण तो चालता ना हा चालता कसं लंगडत चालता की दमून बसूक लागलो बोला असं कसं रानात बसला थकल्यासारखं तर नाही गप्पा ह्याच्यासारखं ते खाऊक पण नाही भेटणार बोल ताकद नाही ना तेवढी. चला घेऊन निघायचो भित्रो बाई हा त्या जवळला कसा पळेल बघ. रियाचा बैल आहे. दोघं घरीच जात नाही यांना रात्रभर बाहेर फिरायला पाहिजे. ही गुरं पण आहेत ना इथे खळ्यामध्ये बघा इथे झोपलेले असतात त्या घरी जायला मागत नाही गुरं ही. घरी नाही ना रात्री त्याला बांधता होता निघला नेऊन सावणा घालून 2 दिवस. ते काय शेण पडलं उचलायचं ना. आता आम्ही चाललो रियाकडे. इथे कसे घरं आजूबाजूला आहेत हा म्हणून का असं हे टेन्शन नाही आहे. 4 घरं लागली आपलंच घर जरा लांब आहे ना. दोन्ही घरं आमचं जुनं घर पण सगळं वर आहे. तुमच्या लक्षात येईल आता कारण आता इतके दिवस झाले तुम्हाला मी दाखवते बघा व्हिडिओमध्ये रस्ता वगैरे कसं माहिती पडतं ना. झेंडू वांगी कुठले वेगळे आहेत वांगी मोठी आहे. हा आपल्या जुन्या घरी जायचा रस्ता त्या एक साईडला आहे आणि ही अशी 4-5 घरं आहेत ना ते जवळजवळ आहेत. चला जरा ओ काका भीती ना ग अगं पण भीतीच ना ग बाहेर मला तर दडदडायला काळो का ते बाहेर पडायचं म्हटलं का भीती वाटते. हे आमच्याकडे कालपासून मजा मस्करी चालली माझी बोल. हा दोघं एवढा घाबरून माणूस जिवंत राहील काय. नाही पण आता ताजं आहे म्हणून आपल्याला भीती वाटते ना ग. एकदा 2-4 दिवस झाले मग काय वाटणार नाही ग. बसायला हा ओली आहे जमीन म्हणून तिला विचारलं मी म्हटलं आज घरात का बनवते शेवटी जमीन हा खराब होणार घरामध्ये. तिने अशी पलटी मारला ना तेव्हा ती अशी हे झालेली आहे. मला पण घ्यायचा आहे तवा असा ना घ्यायचा लोखंडाचा आहे तो. नाही मला नको चाय बे नाही चाय पित ती काय चाय जास्त नाही आवडत एकच कप. काय खातेस तरी काय मग हे तवा लोखंडाचा आहे रिया. तुमच्यापेक्षा चांगला खाता भिड्याचा आहे का. तुमच्यापेक्षा चांगला मजबूत खावता ती का लागता तू काय खातो ना आता हल्लीच नाही काय बरोबर. तुम्ही मुंबईत गेले काय मजा मारली. मेंदू वडे काय बनवून पाठवलेले काय मेंदू वडे होतात मस्त मजा येते. हा ग अगं नवीन वासरू किती दिवस झाले बाय 2 दिवस झाले ना. बघा रियाचा नवीन वासरू मस्त आहे ग रंग किती छान आहे. आणि तो हा कुठे आहे खंडोबा कुठे खंडोबा. हा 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 तो बघ खंडोबा मस्त पाडा आहे बघा. समीक्षाचं जेवण चाललंय डबा चाललाय. कशी पिते दूध पिते का त्याची नाक बघू दे. नाक झाला बरा बघू दे. नाही का अजून काय झालं चावलं का पोरीला नाकाला. चावला काय काय कसला ढीक लावून घेतला मांजरीची पिल्ला आहेत ना ही काय होतं माहिती ही दूध बी तिथं चोरून खाते ही म्हणून ना ते चावलंय नाकाला. नाकाला तर मांजरीचं पिल्लू रात्रीचं चावतं तिथं. हा हा हे काय बरं पोरिया
आवाज आला कसला अरे बघा. भाजी पालन घेतलं काय मग भाजी बनवायची ना आंब्याची आणि तिलाच द्यायची खायला. ए चला जाऊया चला. भाजी बनवत होती मी असं ऐकलेलं. ए आरोहीला पाठव संध्याकाळी. समीक्षा पानावर जेवचा उद्या ताट पान घेऊन काय ग? आमची किती पानाची भाजी होती आवय कसं ए समीक्षा आरोहीला म्हटलं संध्याकाळी पाठव. यातलं एक पान असतं बघ, रानात एक वेल असतं ते गोड पान नाही का ही आमची बडबडी आता बडबडच करत राहिला. पान झाडाचं असतं गुंजीवला कुठल्या तरी पानाची भाजी बनवत होती. या आमटीच्या ती बघ कोण आहे? रिया. गेले ही बघ ही काय काय खेचता बघ. चुलीवर वास चुलीवरती काय ठेवलंय बघा. दूध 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 ए तुला तिकडे वाज गेला. रियाला वाज गेला एवढा लांब. ते बघ ते बघ ते बघ. चला खूप वाजले. खूप आज गप्पा गोष्टी झाल्या. काकासोबत काका तुझ्यामुळे तो नववृत्ती गेला. हा. तू बोलत काय ना तिच्या इकडे काकी काकू काय होती काकू मी गाय असं आपलं होता. ते बघ. नाही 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 नाही. काकीच्या तकडे काहीतरी करप. आणि आता बघा निघालो घरी आम्ही. 2 तास गेले हो. म्हणजे सकाळी 8 सव्वा 8ला मी घराच्या बाहेर पडली. आता 9:45 आलेत. म्हणजे गप्पा गोष्टी मारत जरा वेळ गेला. आणि तुम्हाला सांगते मी ते वासरू रियाचं वासरू होतं. त्यामुळे ती पण जरा तिला पण वाईट वाटलं. वाईट म्हणजे खूप वाईट वाटलं. पण काय करू शकत नाही. आता पण सगळे कसे घाबरलेले आहेत सर्वजण. पण एक 2-4 दिवस तरी अजून आहे ना म्हणजे काय म्हणूया आपण सतर्क राहायला पाहिजे. कारण तो वाघ कधी पण येईल. वाघाच्या वाडीतले वाघ. आमच्या वाडीचं नाव की नाही वाघाची वाडी आहे. पण इतक्या वर्षामध्ये म्हणजे कधी असं वाघ बिग असं आले असं म्हणजे नव्हतं माहिती. आमच्या ज्या काकू आहेत ना सगळं सांगत होते. आता हे ते पहिलीच घटना आहे की वाडीच्या नावाप्रमाणे सगळं झालेलं आहे. आणि वाघ पण आलेला आणि अगदी घराच्या जवळच. हा बघा वास कसा घेतो जॅक. चला जॅक. तर चला मित्रमैत्रिणीनो आता घरी चालली मी. आपलं घर पण बघा आलं आहे जवळ. तर व्हिडिओ की नाही आता आजचा मी इथेच संपवते. कसा वाटला व्हिडिओ सांगा मला कमेंट करून. आणि तुम्ही पण काळजी करू नका. आम्ही आहोत म्हणजे सगळं म्हणजे लक्ष देऊन आम्ही आहोत सर्व. आहेत कुणालचे बाबा पण आहेत ना. त्याच्यामुळे असं फारसं काही टेन्शन नाही. अंदाज झाला की घराच्या बाहेर नाही आता आम्ही पडणार. चला बाय बाय सर्वांना.